अगं किती गोड आहे, अगदी माझ्या दीपासारखी. बाबा असं ना, कसे माझ्या बाबू. आईला आपण रागवूया. बाबा तुम्हाला काही चहा? तुमचा काहीच पत्ता नव्हता. क्षणभर असं वाटलं की या जगात असेपर्यंत तरी तुम्हा दोघींची भेट होतीये का नाही. बाबा अगं काही तासांच्या बाळाला घेऊन निघून गेलीस. तुझ्या सासरी सुद्धा कोणाला काहीच पत्ता माहित नव्हता. मला तर काय तू विसरूनच गेलीस म्हणा. असं नाही आहे बाबा, मला तुम्हाला कोणालाच त्रास द्यायचा नव्हता. अगं त्रासाचं काय घेऊन बसलीस तू? तुझ्या या अवस्थेत तुझ्या बरोबर राहण्यात, तुला मदत करण्यात मला जास्त आनंद आहे. कळत कसं नाही तुला? नाही बाबा, ही लढाई माझी आहे, माझ्या एकटीची. आणि मी सतत सगळ्यांना का ओढूयात? आता मी आहे आणि माझं बाळ. माझ्या बाळाला मोठं करायचं, त्याला सांभाळायचं, हेच माझं आयुष्य आहे. बाबा आता मला काही नको, फक्त मला हिंमत हवी आहे. मी माझ्या बाळाला स्वबळावर वाढवेन. हिंमत ती तर तुझ्याकडे भरपूर आहे ग पुरी. ती नसती तर एवढ्याशा बाळाला घेऊन एकटी निघून गेली नसतीस. हे बघ, तुला तुझ्या सासरी जायचं नाहीये ना, नको जाऊस. अगं पण या बापाकडे तरी चल. नाही बाबा, मी नाही येऊ शकणार. अगं ज्या मुलीला हिच्या एवढी असल्यापासून वाढवलं, तिला या जगात एकटीला झगडायला सोडून दिलं तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? कशासाठी आणि कोणासाठी जगू सांग ना. बाबा असं नका ना बोलू. काय करू ग पोरी, काय करू सांग ना. मला तर परकच करून टाकलायस तू. बघ मी आहे अजून जिवंत, घरी चल. मी तुम्हा दोघींची सगळी काळजी घेईन, सगळं करीन तुमच्यासाठी. तू कर ना तुला हवं ते, माझं काही म्हणणं नाहीये. मुलीला वाढव, तिच्यासाठी कष्ट घे, सगळं सगळं कर. पण निदान निदान आपल्या प्रेमाच्या माणसांमध्ये तरी राहा. अगं त्यातून बळ मिळतं ग, ऐक माझं. बाबा मी नाही येऊ शकणार घरी. अगं पण का? मी तुम्हाला कारणही नाही सांगू शकणार. कळलं मला. तेव्हा आसऱ्यासाठी तू माहेरी आली होतीस तेव्हा मी तुला सासरी परत जा असं सांगितलं. त्या गोष्टीचा राग अजूनही तुझ्या डोक्यातून गेलेला नाहीये खरं ना? असं नाहीये बाबा, काहीतरी कारण आहे, त्याशिवाय मी असं का करेन? अगं पण मला का नाही सांगत, माझ्यापासून का लपून ठेवतेस? बघ बाळा, मी फक्त तुझ्यासाठी जगतोय, लक्षात असू दे. बाबा प्लीज प्लीज मला अडचणीत टाकू नका. आणि मी तुमच्यावर रागवले नाहीये, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्यावर कधीच रागवणार नाही बाबा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अहो दोनच तर रक्ताची नाती आहेत माझी, एक तुम्ही आणि एक माझं बाळ. पण आता एक नातं मागे टाकून मला पुढचा प्रवास माझ्या मुलीबरोबर एकटीने करायचा आहे, प्लीज समजून घ्या. विठ्ठला, अरे अशी हट्टी मुलगी माझ्या घरात आली, त्याबद्दल राग मनात धरू का की अशी स्वाभिमानी मुलगी माझ्या घरात जन्माला आली, याबद्दल तुझे आभार मान. विठ्ठला
आता एकच कर, माझ्या या पोरीच्या आणि नातीच्या मागे सदैव राहा, एवढंच कर रे बाबा। बाबा तुम्ही आमची काळजी करू नका, तुमची काळजी घ्या। तुझी आई किती जिद्दी आहे ते अगदी तुझ्या आजीसारखी, पण तिच्या जिद्दीमध्ये ना स्वाभिमान आहे। तो शिक तिच्याकडून, तुझ्या या आजोबाचं, तुझ्या आईचं नाव मोठं कर। कर्णानं सुनूले आता म्हणा 6 7 8 म्हणणार का? येत का काउंट करता? आम्हाला तर नाही येत। आजीला माहितीये आम्हाला नाही येत, मग काय येत तुम्हाला म्हणता? काय काउंट करता? येत का? हा मला सांगा, येत या घरात कोण कोण राहत सांगा। आजोबा, बाबा आणि मम। हे ब्युटिफुल, शी इज सो प्रिटी। मम्मा तर नाही आहे इथे, है ना? आठवण येते का तुला? बाबा बाकी काही येत असेल नसेल, आजीला प्रसाद मात्र देता येतो तुला। लबाड दू का आता एक? चला आता फ्रेश फ्रेश डायपर घालायचा। हा काय ते कमला, अग जरा फ्रेश डायपर आण, चांगला प्रसाद दिलाय बघ मला। मामा माझ्या रूम मध्ये होतं डायपर, दे मी चेंज करते। नाही मी बदलतो। अरे शुअर? ओके मी आलेच चेंज करू। अगं थांब ना, 2 मिनिटात सुकेल ते। काय कोण आहे ही छोटी छोटी मुलगी? काय केलं तिने? आजीला प्रसाद दिला। आपण डायपर बदलूया का तुझा? हं, नवीन नवीन डायपर घालायचा का? कार्तिक तू लहान असतानाचे दिवस आठवले आता मला। तू जन्माला आलास तेव्हा लावण्य थोडी मोठी होती, तुला सांभाळायला ती खूप मदत करायची। आणि जेव्हा जेव्हा आदित्य जन्माला आला तेव्हा तू थोडासा मोठा झाला होतास आणि तू माझी मदत करायचीस। तुला माहितीये आदित्य रडला ना की तू धावत जायचास आणि त्याच्यासाठी डायपर घेऊन यायचास। म्हणजे तुझी इच्छा अशी असायची की तेवढ्यासाठी मम्मा उठून जायला नको। You were always a kind and loving soul, always sensitive. माझी आदित्यची किती काळजी होती तुला। आदित्यने पहिलं पाऊल टाकलं ना तुझ्या सोबतच। मामा तो क्षण मी विसरणं शक्यच नाही। आता ही प्रिन्सेस पहिलं पाऊल कोणासोबत टाकते ते बघायचं काय? ऑल स्माइल्स। हा मामा तिला दूध देऊन झालंय का? अरे हो, दूध पाणी सगळं झालंय, पोटोबा भरलेला आहे म्हणून तर। हे प्रताप काय काय म्हणते आजी? कमला हे बाळ इथे रडतंय, कोणीतरी बघा प्लीज। गाणं ऐकायचं तुला?
बर आपण छान पैकी गाणं म्हणूया. हा कुठलं गाणं बरं आवडत तुला? बाबा हे काय? अगं बाळाला तिच्या आजोबाकडून मिळालेली ही छोटीशी पहिली भेट. अय कोण आलंय? आमच्या राणीचे आजोबा आले तर. अरे वा मज्जा आहे का मुलीची. आणि या बरोबरच तिच्या आजीचेही भरपूर आशीर्वाद आहेत तिच्या पाठीशी. ते पाकिट त्याला हळद कुंकू लावून देवासमोर ठेव. बाबा या सगळ्याची काय गरज आहे? अगं तुझी आई असती तर सगळं रीतीप्रमाणे तिने केलंच असतं ना. हे बघ माझ्या परीने मी जसं जमेल तसं सगळं करतोय. माझी पहिलीच नात आहे ना, कौतुक नको करायला. अगं नाहीतर शालिनी स्वप्नात येऊन ओरडेल माझ्यावर. हो की नाही गं? छान वाटतंय ना आजोबा आले तर. अरे हो मगाशी विचारायचंच राहून गेलं, बाळाचं नाव काय ठेवलंय? बाबा आम्ही अजून बारसं नाही केलं. हा का मग कधी करणार आहेस? आणि मला बोलावणार ना? अर्थात आजोबांचा मान सर्वात पहिला. अगदी बरोबर, आजोबा तर हवाच. एक बर आहे अश्विनी आहे तुझ्या बरोबर. तू एक वेळ विसरशील अश्विनी मला बोलावल्याशिवाय राहणार नाही. हो ना अश्विनी? हो बाबा. म्हणजे मी सुद्धा तुम्हाला बाबा म्हणलं तर चालेल ना? अगं असं काय विचारते, म्हण म्हण काहीही म्हण, पण मला बोलवायला विसरू नका. काय ग दीपा बोलावशील ना? बाबा मी तुम्हाला बोलवू शकेन की नाही मला माहित नाही. कार्तिक काय किती उशीर? हा कधी बसलो वाट बघते मी, मला वाटलं येतोस की नाहीये. काय झालं चिडलीस परत? चिडली नाहीये पण तू नेहमीच मला वाट बघायला लावतोस. मी सगळे हातातली कामं सोडून वाट बघत बसते ना तुझी. सॉरी सॉरी. पण आयशा तू जर मी का उशीर आलो याचं कारण ऐकलंस ना तर नाही चिडणार तू. काय करतेस तू? गिफ्ट आणलंयस ना माझ्यासाठी? नाही. सांग का उशीर झाला? आयशा अग ममाने आमच्या घरी जे बाळ आणलंय ना त्या बाळाने शुशू केली. व्हॉट? हे काय रिझन आहे? अरे बाळ येते लहान, शुशू करणारच, त्याचा काय संबंध? अगं म्हणजे मी त्याचे कपडे बदलले त्या बाळाचे आणि मग आलो म्हणून उशीर झाला. व्हॉट? एक मिनिट, तू त्या बाळाची नॅपी चेंज करत बसला होतास म्हणून तुला उशीर झाला? व्हेरी नाईस, गुड. यु नो व्हॉट आयशा, त्या दिवशी ते बाळ माझ्या रूम मध्ये होत, म्हणजे कोणीतरी तिचा पाळणा माझ्या रूम मध्ये आणून ठेवला होता आणि ते बाळ रडायला लागलं आणि रडायचं थांबेच ना. मला एका पॉइंट नंतर इतकं इरिटेट झालं, मी खूप चिडलो की का हिचा पाळणा माझ्या रूम मध्ये आणून ठेवलाय. पण शेवटी कोणीच येईना म्हणून मीच उठलो तिला उचलून घ्यायला. आणि कार्तिक कार्तिक प्लीज, यू थिंक मला तुझ्या त्या बेबी टेल्स मध्ये इंटरेस्ट आहे? अगं आयशा ऐक तर, मी त्या बाळाला उचलून घ्यायला म्हणून उठलो आणि माझ्या रूम मधला सिलिंग फॅन खाली पडला माझ्या बेडवर. एक्झॅक्टली मी जिथे बसलो होतो तिथे. व्हॉट? माय गॉड, दॅट्स हॉरिबल. आय नो, जे ते बाळ रडलंच नसतं तर मी तिथून उठलोच नसतो. यु नो व्हॉट आयशा, एका क्षणापूर्वी मला त्या मुलीचा राग आला होता आणि फॅन पडल्यानंतर अचानक
माझ्यातलं प्रोटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट जागा झालं दुसऱ्या क्षण, आणि मी तिला उचललं आणि माझ्या जवळ घेतलं. मला माहित नाही पण तो क्षण काही वेगळाच होता. अचानक आमच्यात काहीतरी कनेक्शन असल्यासारखं वाटलं मला. कार्तिक, त्या बेबी सोबत जे इमोशनल कनेक्शन आहे ना, डेंजरस आहे. आय एम टेलिंग यू. का तुला कळत नाही आहे का तुझ्या ममाचा प्लॅन आहे हा? कार्तिक, तुला इमोशनली अडकवून ठेवण्यासाठी ती हे सगळं करते. ऍक्च्युली ना, मला आता तुझ्या मम्माचा राग यायला लागलाय. म्हणून कार्तिक, हे बघ, एकतर तुझा आता डिवोर्स होणार आहे, म्हणजे यू विल बी अलोन अँड सिंगल, आणि त्यात जर तू या बेबीची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला गेलास तर तू अडकलास ना, मग तू तुझं लाईफ फ्रीली नाही जगू शकणार. नो, आय मीन सो ऑनेस्टली, मला नाही वाटत ममाने मला अडकवण्यासाठी असं काही केलं असेल. म्हणजे त्यातून तिला काय मिळणार आहे? ओके, फॉरगेट इट. एक फ्रेंड म्हणून मी तुला वॉर्न केलंय, आता तू ठरव काय करायचं ते. ए, पण नंतर काही महिन्यांनी माझ्याकडे रडत येऊ नकोस की त्या बेबीचं सगळं मलाच करावं लागतं अँड ऑल. मी नाही हेल्प करणार तुला. मला आता कुठलाही प्रश्न विचारू नका, पण माझ्या बाळाचा पत्ता तुम्ही कोणालाही सांगणार नाही. बर, ठीक आहे, नाही सांगणार. तुम्ही माझी आणि माझ्या बाळाची शपथ घेऊन बोला. बर, ठीक आहे ग. हे बघ, मी तुम्हा दोघींचीही शपथ घेऊन सांगतो, तुमचा पत्ता मी कोणालाही कळू देणार नाही. बस, पण निदान मला तुम्हा दोघींना अधून मधून भेटायला यायची परवानगी देशील? अगं सांग ना, मी येऊ शकतो ना तुम्हा दोघींना भेटायला? अगं तेवढी तरी दया कर माझ्यावर. दीपा, येऊ दे ना ग. त्यांना तुम्हाला भेटावंसं वाटणारच ना. ठीक आहे, पण बाबा तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल, खूप जपून यावं लागेल. हा पत्ता कोणालाही कळता कामा नये, प्लीज बाबा. अगं वचन दिलं ना मी तुला, विश्वास ठेव. चला, आजोबांकडून गोष्ट ऐकायची की नाही? आईने अर्धवट सोडलेली चिवकाऊची. मला असं वाटतंय की तुम्ही आता निघायला हवं. का ग? तुम्ही कुठे गेला, इतका वेळ का लागला, असा संशय राधाईला आला तर? आपण का परीक्षा बघायचे बाबा? नाही, बरोबर आहे तुझं, पण मी पुन्हा येईन. येतो ग सोनुली. खरं सांगायचं तर तुला सोडून जावतच नाहीये, पण निदान तो विठोबा तुम्हा दोघींच्या पाठीशी आहे, आज खूप मोठा दिलासा आहे. येतो. हा, येतो. दीपा, एक विचारू? बोल ना. आपल्या बाबांना असं दूर ठेवण्याची ताकद कुठून येते ग तुझ्यात? अश्विनी, आता माझ्यासाठी माझ्या बाळाचा जीव जास्त महत्वाचा. तिला मला या जगापासून वाचवायचंय. म्हणजे पॉइसन हे घेतल्यानंतर खूप इझिली मरशील तू अगं. तुला कळे कळेपर्यंत मरशील सुद्धा. आणि तुझी ही बाळ. म्हणजे माझी बहीण श्वेता माझ्या बाळाच्या जीवावर उठली.
त्यांना काही कळू देऊ नका असं म्हणालीस तू? माझी बहीण माझी वैरीण झालीय हे त्यांना कुठल्या तोंडाने सांगू मी? अशाच अजून काही मालिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ बघत राहा.